स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवर ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल। की आज लाईव्ह येण्याचं कारणच असं आहे की आपल्या चॅनलवरती 100 पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले आहेत। त्याचा मला खूप खूप आनंद होत आहे आणि ते सर्व तुमच्यामुळे होत आहे। तुम्ही ज्या प्रकारे मला सपोर्ट केला, ज्या प्रकारे तुम्ही मला दाखवलात की कशा प्रकारे पुढे जायला पाहिजे किंवा कशा प्रकारे मी स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकते, त्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार करते। तुम्ही माझे चॅनलचे व्हिडिओ पाहतात, त्याला लाईक करतात, शेअर करतात, मला खूप आवडतं। बरेच लोक मला कमेंट करून सांगतात की तुमची ही रेसिपी कधी येते, तुमची ती रेसिपी कधी येते, तर ते पाहताना मला खूप आनंद होतो। त्या कमेंट वाचताना मला खूप बरं वाटतं। अशाच प्रकारे तुम्ही माझ्यावरती प्रेम करत राहा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हीच विनंती करते। आणि या निमित्ताने मी एक नवीन रेसिपी तयार केली आहे, तर तुम्ही ती रेसिपी बघा, ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच माझ्या चॅनलला लाईक आणि सपोर्ट करत राहा। थँक्यू। एकदम अशी मऊ मऊ थंडगार रसमलाई कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील। तर रसमलाई बनवण्यासाठी मी इथे गाईचं दूध घेतलं आहे। 1.5 लिटर इथे मी गाईचं दूध घेतलं आहे आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं होतं। तुम्ही गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं सुद्धा दूध घेऊ शकता, तुमच्यावरती आहे। तुम्हाला पॅकेटचं दूध घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता। दूध चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये मी 2 लिंबाचे कापून घेतलेले रस घालत आहे। लिंबू हा ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तुम्ही तेही वापरू शकता। दूध चांगल्या प्रकारे फाटलं आहे। दूध जर तुमचं चांगल्या प्रकारे फाटलं नसेल तर तुम्ही थोडासा अजून याच्यामध्ये लिंबाचा रस ॲड करू शकतात। पूर्णपणे फाटल्यानंतर आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, गाळून घेऊया आणि त्यानंतर एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवूया। साधारण 1 ते 2 तास आपल्याला फाटलेलं दूध सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे। त्यानंतर इथे मी मोठी परात किंवा तुम्ही थाला म्हणू शकता ते घेतलं आहे आणि जे आपण फाटलेलं दूध ज्या कपड्यामध्ये बांधलं होतं तो आपण दुधाचा गोळा आता बाहेर काढून ते चांगल्या प्रकारे मळून घेणार आहोत। एक छोटीशी टीप आहे, जर दुधाचा गोळा खूप जास्त ड्राय झाला असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये हलकं पाणी शिंपडून ते थोडंसं ओलं करून तुम्ही ते मळायला घेऊ शकता। त्यानंतर आता आपण हे मळून घेणार आहोत। चांगल्या प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। दुधाचा गोळा मळण्यासाठी हाताच्या पंजाचा वापर करू शकतात। तुम्ही बघू शकता इथे मी कशा प्रकारे वापर करून हा दुधाचा गोळा मळून घेत आहे। साधारण आपल्याला 20 ते 25 मिनिटं हे मळून घ्यायचं आहे। तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढीच तुमची रसमलाई एकदम नरम आणि लुसलुशीत होऊ शकते। पंधरा मिनिटांनंतर याच्यामध्ये मी 1 चमचा मक्याचं पीठ घालणार आहे। 1 चमचा तुम्हाला मक्याचं पीठ घालायचं आहे। जर का तुम्ही 2 लिटर दूध घेत असाल तर तुम्हाला 1.5 चमचा मक्याचं पीठ यामध्ये घालायचं आहे। मक्याचं पीठ यामध्ये घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 15 मिनिटं हे मळून घ्यायचं आहे। मक्याचं पीठ घालण्यामागील कारण असं आहे, जर का तुम्ही असे गोळे बनवायला घेणार तर ते मध्ये तुटणार नाही, मध्ये क्रॅक होणार नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचे भेगा किंवा रेषा पडणार नाही, त्यासाठी आपण यामध्ये मक्याचं पीठ घालत आहोत।
पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात एकदम नरम मऊ असा तुम्हाला फील येईल। जवळून तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे हे पीठ मळायचं आहे। हे बघू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे आपल्याला हे पीठ हवं आहे। ह्याच्यामध्ये जराही दाणे नाहीत, एकदम नरम नरम पीठ तयार झालं आहे। आता याचा आपण गोळा करून साईडला ठेवून देऊया। एका दुसऱ्या टोपामध्ये मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे। त्यानंतर यामध्ये मी वेलचीची पूड घालणार आहे। यामध्ये काही मी ड्रायफ्रूट घेणार आहे, त्यापैकी आहे काजू आणि बदाम, ते मी बारीक किसून घेतला आहे। यामध्ये मी 2 मोठे चमचे साखर घेतली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता। मी यामध्ये कमी साखर घालणार आहे कारण की मला गोड कमी आवडतं। जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर थोडी जास्त घालू शकता। रंग येण्यासाठी इथे मी लेमन कलरचा वापर करत आहे, त्याऐवजी तुम्ही केसर सुद्धा घालू शकता। जसं की तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला चांगला रंग आला आहे। साधारण या दुधाला तुम्ही 10 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे। आणि जर का दुधावरती साई किंवा मलाई तयार होत असेल तर तुम्ही ती दुधामध्ये पुन्हा एकत्र करून मिक्स करू शकतात, कारण की आपलं दूध थोडंसं घट्ट पाहिजे, तर ह्याने मदत होऊ शकते दुधाला घट्ट करण्यासाठी। तर आपलं मलाई दूध किंवा मलाई चाशणी तयार झाली आहे। आता आपण हे साईडला काढून ठेवूया। एका पॅनमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये मी 2 मोठे चमचे साखर घालणार आहे। पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्याला कड येईपर्यंत आपण इथे या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। गोळे तयार करताना एक लक्षात ठेवा, जर का गोळे तयार करताना मध्ये जर क्रॅक किंवा रेषा भेगा पडत असतील तर ते पुन्हा मोडा आणि पुन्हा गोळा तयार करा। असा गोळा तयार करायचा ज्याला काहीच रेषा किंवा भेगा नाही येत, अशा प्रकारे तुम्हाला गोळे तयार करून घ्यायचे आहेत। नाहीतर काय होणार, तुमची जी रसमलाई आहे ती पाण्यामध्ये टाकताच तुटू शकते, याची काळजी घ्या। पाण्याला उकळी आली होती, मी गॅस बारीक केला होता। आता मी पुन्हा गॅस फास्ट करत आहे आणि उकळत्या पाण्यामध्येच तुम्हाला हे गोळे टाकायचे आहेत। जर का तुम्ही तसं नाही केला तर तुमचे गोळे तुटू शकतात। उकळत्या पाण्यामध्ये जर का तुम्ही हे गोळे टाकलात तर त्यामुळे तुमचे जे गोळे आहेत ते तुटणार नाही, फुटणार नाही। अशा प्रकारे सर्व गोळे आपण यामध्ये उकळून घेऊया। पाच मिनिटांनंतर तुम्हाला हे गोळे उलटे सुलटे पलटून घ्यायचे आहेत। त्यानंतर बारीक गॅसवरती 10 मिनिटं हे मी झाकण ठेवून उकडवून घेणार आहे। दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा तुम्हाला हे पलटी करून दुसऱ्या बाजूने उकडून घ्यायचे आहे।
पुन्हा मी 10 मिनिटांसाठी झाकण यावरती ठेवणार आहे. परत एकदा हे पलटी करून उकडवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे साधारण तुम्हाला 30 मिनिटं हे उकडून घ्यायचे आहे. रसमलाईमध्ये थोडंफार जे पाणी असेल ते हलक्या हाताने प्रेस करून तुम्हाला ते साईडला ठेवायचं आहे. खूप गरम आहे, त्यासाठी तुम्ही चम्मच किंवा पलिता याचा वापर करा. रसमलाईतील एक्स्ट्रा पाणी काढल्यानंतर ते मी थंड होण्यासाठी ठेवलं होतं. हे थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण गरम गरम दूध किंवा रसमलाईची चाशणी आपण यामध्ये घालणार आहोत. इथे एक छोटीशी टीप आहे. रसमलाईचे गोळे किंवा त्याची चाशणी दोघांपैकी कोणती तरी एकच वस्तू गरम हवी आहे. तर इथे मी रसमलाईचं गरम गरम दूध किंवा त्याची गरम गरम चाशणी यामध्ये घेत आहे. आणि हे सेट होण्यासाठी साधारण 6 ते 8 तास लागणार. तुम्हाला नॉर्मल रूम टेम्परेचरवरती हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवा तर ते कडक होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपली ही रसमलाई तयार झाली आहे. इथे मी तुम्हाला एक रसमलाई तोडून दाखवते ही कशी झाली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ती सॉफ्ट आणि किती इझिली तुटली जात आहे. अशा प्रकारे आपली रसमलाई रेडी झाली आहे. अशा प्रकारे सिंपल ट्रिक यूज करून तुम्ही ही रसमलाई ट्राय करू शकता. एका छोट्याशा बाउलमध्ये मी काढून घेत आहे. सिंपलची ट्रिक यूज करून आपण ही रसमलाई तयार केली आहे. तर आपली ही रसमलाई खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली का मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा चविष्ट पदार्थ.